नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 8वी विषय इंग्लिश 1.2 अँड्रोक्लीज अँड द लायन या लेसनचे चिट चॅटचे क्वेश्चन्स अँड आन्सर। तर चला विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करूया। 1. हॅव यू एव्हर हेल्प्ड एनीवन? व्हाय? म्हणजेच तुम्ही कधी कोणाला मदत केली आहे का आणि का? आन्सर: I always help my parents at home because I owe something to them. 2. How did you help him or her? तुम्ही त्या व्यक्तीला कशी मदत केली आहे? Answer: I help my mother by giving what she want in the kitchen and I help my father whenever he tells me to do some work. Next. 3. Has anyone ever helped you in your need? म्हणजेच तुम्ही गरज असताना तुम्हाला कोणी कधी मदत केली आहे का? आन्सर: वन ऑफ माय क्लोज फ्रेंड हेल्प्ड मी इन माय आवर ऑफ नीड. 4. हाऊ डिड यू फील ॲट दॅट टाईम? म्हणजे तुम्हाला तेव्हा कसे वाटले? आन्सर: आय फेल्ट व्हेरी हॅपी अँड सॅटिस्फाईड. 5. हाऊ डिड यू शो युअर ग्रॅटिट्यूड टू हिम ऑर हर? तुम्ही त्याला किंवा तिला तुमची कृतज्ञता कशी दर्शवली? आन्सर: आय शोड माय ग्रॅटिट्यूड टू हिम बाय सेईंग थँक्स अँड व्हेरेवर आय गॉट अ चान्स टू हेल्प हिम आय हेल्प्ड हिम. नेक्स्ट क्वेश्चन. डिस्कस विथ युअर बेंचमेट अँड राईट डाऊन द नेम्स ऑफ एनी 5 स्टोरीज ऑफ ब्रेवरी दॅट यू हॅव read or heard. Also name the brave hero or heroine of each story. म्हणजेच तुमच्या बाकावरील मित्रांशी चर्चा करा व तुम्ही वाचलेल्या कोणत्याही 5 शौर्यकथांची नावे लिहा. त्या कथातील नायक किंवा नायिका यांची नावे लिहा. तर बघा पुढे आन्सर दिलेला आहे. डाव्या साईडला नेम ऑफ द स्टोरी आणि राईट साईडला आहे नेम ऑफ द हिरो ऑर हिरोईन. तर फर्स्ट आहे बघा नाओमी द क्रिस्टल वॉरियर. तर हिरो किंवा हिरोईन आहे नाओमी. नंतर बी कॉलिंग सेमॅट. सी पावनखिंड बाजी प्रभू. डी झांसी की राणी लक्ष्मीबाई. ई डेव्हिड अँड गोलियत डेव्हिड. Second question. Complete the facts about lion, the choosing from the alternatives. सिंहाविषयी वस्तुस्थिती योग्य पर्याय निवडून पूर्ण करा. 1. लॉयन्स. आता बघा इथं प्रत्येक फिल इन द ब्लँक्सच्या खाली बघा इथं 2 ऑप्शन दिले आहेत. तर त्यापैकी योग्य जे ऑप्शन आहे ते आपल्याला निवडायचं आहे 3 पैकी. ठीक आहे. तर लॉयन्स आर कॉल्ड टिम्बडिंब ऑफ द किंग जंगल. म्हणजे इम्पेरर, लॉर्ड और किंग. तर इथं आहे किंग. नंतर 3. लॉयन्स बिलॉंग टू द डॅश फॅमिली ऑफ ॲनिमल्स कॅट. नंतर 4. लॉयन्स आर डॅश ॲनिमल्स कार्निवर्स. नेक्स्ट 4. मेल लॉयन हॅव अ मेन अराउंड देअर नेक बट लॉयनेस डू नॉट हॅव इट. 5. A group of lion is called a pride. 6. Lion attack only when they are hungry. Answer. तर विद्यार्थी मित्रांनो इथं 1.2 Androcles and the Lion या लेसनचा चिटचॅटचे क्वेश्चन आन्सर आपण बघितले आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तसेच जर हा स्वाध्याय तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.